हे बघा आपल्या बॉटल तयार झाल्यात फिनेलच्या. इन्स्टंट डोसा म्हणूया ना तसं बघा. मला आता हसायला येते जाम. बघा या दोघांची तुम्हाला मी ना गोष्ट सांगते. काय करतो का कुठे कुठे भाग्या तुझा लुडबुड करायला मध्ये मध्ये येऊ नका. मला माझं काम करू दे. प्लास्टिक थांब बाबा सांगते. बाबा बाहेर गेले ना. शेरू कुठे गेला? शेरू इकडे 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 इकडे. वाघ्याला वाघ्या कुठे आहे? वाघ्या बघता तर बघता वाघ्या कुठे गेला बघता. घरात कुठे गेला तू? खाऊ आहे खाऊ खायचं आहे हवंय. वाघ्या वाघ्या त्या वाघ्याला बोलू द्या. त्या वाघ्याला बोलू. मी माझे दोन बछडे नको त्याला हे करू रे. हा त्याला पायाला एक दुखतंय ना. तू का त्याला त्रास देतो? हा बघा हा शेरू आहे ना आमचा. असा हा वाघ्याला त्रास देतो असतो रोज. अगं ये इथं ये. जा जा जा. सकाळची सुरुवात झाली कामाला. बसा बेटा खाली बसा खाली बसा खाली बसा खाली बसा. नको रे मस्ती करू शेरू. हे बघा आपल्या बॉटल तयार झाल्यात फिनेलच्या म्हणजेच क्लीनरच्या. आणि इतका मस्त सुगंध येतोय ना. फ्लेवर काय सुगंध सुगंध काय फ्लेवर कसला फ्लेवर. हे बघा मी ना म्हणजे 2 दिवस जवळजवळ ते म्हणजे उकळून पण पुन्हा अजून 1 दिवस मी ठेवलं. म्हणजे 1 दिवस आधी ठेवलं होतं भिजत घालत आणि उकडून झाल्यानंतर पण 1 दिवस ठेवलं. त्याच्यामुळे मस्त असा सुगंध मला आहे. चाफा मोगऱ्याचा इतका स्ट्रॉंग सुगंध येतोय ना. उरलेली फुलं ना ती झाडांमध्ये टाकली खत म्हणून. त्याच्यामुळे कसं वेस्टेज काही गेलं नाही. सगळं उपयोग आपल्याला करता आला बघा. तर तुम्ही पण बघा अशा प्रकारे करून बघा. जे मी कडुनिंबाचा करायची घरी फुलं असतील भरपूर सारी तर करायलाच पाहिजे. भरपूर मग आता देवाची पूजा सर्वच जण करतात ना. मग हार वगैरे तर आणतातच ना. हां आपण कसं ते हे करतो ना विसर्जन करतो ना पाण्यामध्ये. तर असं हे उपयोगी पडू शकतं. मग करा बघा ट्राय करून बघा. तुमच्या आवडीचं एखादं शॅम्पू असेल साबण असेल ते ॲड करायचं की झालं. आणि आता वाघ्याला शिवून मला वाटतं बाहेर गेलं खेळत खेळत. खायला नाही घातलंय. नाही नाही घाल घाल जरा. काल घातलं होतं ते बघा समोर तिथे आहेत. वाघाचा बापरे तो मातीतच गेला हे करायला. संपूर्ण माती खोदलं त्याने झाडाची. ती पण पेरूच्या झाडाची ती बघा सगळी माती आता खोदली. शेरू जाम मस्ती करतो. जरा पण ऐकत नाही. झाडाची माती बघा. वाघ्या इकडे तू वाघ्या ये. वाघाच्या पायाला थोडंसं लागलंय मस्ती करता करताना ना. शेरू जाम त्याला हैराण करू. वाघ्या ये. कुठं गेला तो बघा. हा बघा बघा आता कसं शरीफ होऊन बसले बघा. कुणाच्या गेले ना काठी घेऊन. हां तर असं वाटतं असं काही मी काय केलंच नाही बघा. आणि एक तो तिकडे जाऊन बसलाय जो बघा त्या साईडला तिकडच्या नेटवरती. हां हां मग वाघ्या चला जेवायला चला. चला जेवायला. हां खेळायचं त्याला. भागायला एकटंच बाहेर सोडायला भीती वाटते. कारण तो ना बघा ही आपली नेट आहे ना लावलेली कंपाऊंडच्या बाहेर जायला बघतो तो. त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. शेरू नाही जास्त जात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आता हा बघा हा तवा आहे ना बिडाचा घासला मी. त्याची गिरडी बनवली ना मग घासला नव्हता. काय होतं घासून ठेवलं ना का गंज वगैरे बघा लागतं. आणि तेल जरी लावलं ना तरी पण
असं कोमट वास वगैरे येतो कधी कधी. त्याच्यामुळे काय करते मी, काही पण बनवलं ना का तवा घासत नाही तो. मग परत पुढच्या वेळेस जेव्हा काय करायचं असतं त्यावेळेस मग तवा मी आहे ना असं घासून घेते आणि मग रेसिपीला सुरुवात करते. आज मी बनवते तांदळाचे आणि रव्याचे मिक्स डोसे म्हणूया आपण, डोसे. माझीच नवीन रेसिपी शोध केलेली, मध्ये एकदा केली होती, कुणाच्या बाबांना खूप आवडलं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण तेच बनवूया. काय नाही, 1 वाटी रवा घेतलाय, 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते भिजवून ठेवलंय 10 मिनटं. आता रवा फुलला ना की त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि गरजेनुसार असं वाटलं की घट्ट आहे तर थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त असे तव्यावरती सोडून द्यायचे. आणि सोबत बनवलेली आहे कोथिंबीरची चटणी, दाखवते मी तुम्हाला. सगळ्यात आधी तुम्हाला चटणी दाखवते. ही बघा कोथिंबीरची चटणी. आता समोरची खिडकी ना जरा बंद केली मी, कारण भरपूर असं ना ऊन येते ना, म्हणून जरा मिक्स करायची बाकी आहे. आणि हे बघा, हे आपलं डोश्याचं पीठ. 1 मिनटं मी जरा चमचा घेते. इन्स्टंट डोसा म्हणूया ना तसं बघा. आता ह्यात थोडंसं मीठ टाकते आणि बनवायला घेते फटाफट. चिमटा आलो, चिमटा हा चिमटा खूप कामाचा आहे. बघूया. अरे तेव्हा चांगला गरम होतो, तापला तो, चांगले होतात ना. तापला तो. नाही ना, हा जाड आहे, लगेच तापत नाही. हात वरती वरती ठेवायचा, हात बघायचा तापलाय का नाही. हा असा ठेवू, असा नाही, असा असं वर वर माहिती पडतो, वर पकडला की हात तापलाय की नाही. आग बघ कसली मस्त भेटली आज. कुणाला द्यावा खुश आहे ना खूप. म्हणजे त्याला कारण आहे एक, तुम्हाला मी सांगते नंतरला, आता नाही सांगत, नंतर सांगते तुम्हाला. आता आज म्हणजे नंतरला फोन येईल ना तेव्हा मला कळेल, टायमिंग माहिती पडेल. जर का लवकर फोन आला तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती पडेल, नाहीतर पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला. तवा आता गरम झाला, टाकत जा आता, करत जा. पहिला चिपकणार, कारण कधी पण कुठल्या पण ह्याच्यावरती ना पहिला चिपकतो बिडाच्या ह्याच्यावरती. काय नाही, आग व्यवस्थित पेटल्याशी तर नाही चिपकणार. असं काय तेल असतं ना ते शोषून घेतं, नंतरला मग दुसरा चांगला होतो. मग माझं काम बाकी आहे. कपडे माझे 2 बाल्या कपडे आहेत, कुठनं एवढे कपडे येतात तेच मला कळत नाही. कुठनं येतात म्हणजे? डबल कपडे ना सगळ्यांची. 2 बाल्या कपडे मी आता भिजवलेत. कुणाचे डबल टिबल येतात कपडे, पण घामाघूम होतं ना. का बरं? आणि हा बघा, हा शेवटचा आपला इन्स्टंट काय म्हणूया, उत्तप्पा का डोसा, काय नाव देऊया, काय पण आपण उत्तप्पा म्हणूया. थोडेसे जाडसर आहेत ना, चांगलं लागले, पण आवडले ना. तुझी भाकरी घे. मी मात्र भाकरी खाणार आहे. ही बघा, ही रात्रीची भाकरी आहे. मला शिळी भाकरी असते ना, अरे कुठे गेला, शिळी भाकरी मला खूप आवडते, त्याच्यामुळे मी काही ते खाणार नाही आहे. आणि त्यासोबत ही आपली कोथिंबीरची चटणी. हा माझा नाश्ता झाला. हे असले प्रकार ना आमच्याकडे आवडतात. कुणालच्या बाबांना विशेष करून आवडतात. डोसा, उत्तप्पा, इडली, मेंदूवडा, म्हणजे साऊथ इंडियन प्रकार. त्याची आहे पापडीची, तिला ना हे का कुठल्या पापडीची, घेवडा बोलतो ना आपण, त्याची वेल आहे. ती काय बोलते ऐकलं का? काय करू? तिला आता हे आधार पाहिजे वाढायला. तो राहू दे, लांब नसतं तिथंच राहू. अरे लय लांब आहे, तर तेच मी बघत होतो, इथे लावून उभा राहून राहतो का, म्हणजे आज अडचण होणार नाही. तिला काहीतरी तिथे काठी लावतो, काठी लावून उभा करून, मग ते कसं हे होईल. थोडंसं आपलं गार्डनचं काम चालू आहे इथे की नाही. घेवड्याची वेल आलेली आहे, म्हणजे लावलं होतं बियाणं आणि वेल कशी झाली आहे त्या मोठी,
तिला असं पसरायला आधार हवा ना, म्हणून मग ती काठी तिथे लावतायत. इथे बघा काठ्या वगैरे होत्या ना, तर त्या दिवशी आम्ही काढल्या त्या, नाही तर झालं असतं ना. नाही ते होईल नंतरला कुठेतरी बघू, मग घालूया काहीतरी. नाही तर आहे केळीचा आधार आहे, केळी एवढ्या आहेत, केळीवर सोडून द्यायची. वारा आहेत का ना, चूल राहते कुठे. बापरे लय वारा सुटलाय. पाणी जरा गरम करत ठेवलंय. संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजले संध्याकाळचे. पावसाळी वातावरण झालेलं आहे. तेच पावसाळी वातावरण ना. चूल पण राहते कुठे, ती बघ वाऱ्यान कशी ठेवते ते. कुणाच्या बाबा झाडांना पाणी घालतायत. काय मग आज कुणाला जेव्हा खुश येतं का ते तुम्हाला सांगते. तुम्हाला सकाळी पण बोललेली, काल पण बोललेली. काल काय सांगितलं नाही, आज सांगते. मला आता हसायला येते जाम. हस ना, तुला हसायला येतो तर मला काय रडायचं थोडं आहे का तुला. अरे जवळ लांबून ते केस एक तर सकाळपासून 10 वेळा सांगितलं दाढी करा दाढी करा, पण काय दाढी करायचं नाव नाही. एक मुलगा जाम खुश आहे, म्हणजे तुम्ही समजून जा मी का अशी बोलते ते. पाणी गरम करत ठेवलंय कारण आमच्याकडे पाहुणे येत आहेत. कोण ते तुम्ही समजलं असेल. मी आता मगाशी वाक्य जे म्हणाल ना, त्यात तुम्ही समजून जा. मला वाटतं एक अर्ध्या तासामध्ये पोचतील, म्हणूनच पाणी वगैरे बघा गरम करत ठेवलं आहे. आल्यावरती दाखवीनच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की बघा. कुणालचे बाबा खुश आहेत त्या. हा बघा, हा माझा पोरगा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा माझा हा बोका बघा. या दोघांची तुम्हाला मी नाही गोष्ट सांगते. काल तुम्हाला मी सांगायचं होतं पण विसरून गेली त्या ह्याच्यामध्ये, कामाच्या गडबडीमध्ये. काल की नाही संध्याकाळी काय झालं, मी जेवण करत होती आणि जेवण करता करता मी जरा बाथरूममध्ये गेली. दोघंजणं गाढ झोपले होते किचनमध्येचा, आणि आली मी आणि हात वगैरे धुवत होते. आणि ह्यांना काय माहीत नाही, मला वाटतं त्यांनी बघितलं असेल किचनमध्ये, उठले असतील ते झोपेतून आणि बघितलं असेल किचनमध्ये नाही आहे म्हणून. आणि जे दोघंजणं शोधत होते, हा तर एकदमच सैरबैर झाला होता. शेरू आणि भाग्या पण ते बाथरूममध्ये, हा आहे ना आंघोळीचं बाथरूम, तिथे शोधायला. म्हटलं असं काय ही लोक करतायत. नंतर मी समजली की मी म्हटलं किचनमध्ये होती ना तेव्हा हे झोपलेले, आणि मला त्यांना जाग आली असेल ना, आणि मी दिसली नाही ना, त्याच्यामुळे एकदम सैरबैरसारखे शोधत होते. मला इतकं हे झालं ना. शहाणी पोर आहे ती माझी, दोन्ही पण शहाणी आहेत लय. कुणालचे बाबा जराशे ओरडले ना, ते जरा ओरडतात त्यांना, कारण ऐकत नाही ना, मस्ती जाम करतात. परत काय पण बघा, हे माती वगैरे दगड वगैरे खायला फक्त, त्याच्यामुळे ते थोडंसं दम देतात. दम दिला की डायरेक्ट कुठे असतील तर येणार डायरेक्ट माझ्या कुशीमध्ये. हो ना शेरू. आता भाग्या की नाही झोपलाय घरामध्ये. त्याला पण सकाळी दम भेटलाय, कारण ते काय काय खात बसतात ना, लाकडं हे ते सगळं, त्याच्यामुळे जरा दम द्यावा लागतो. दम पडलेला दिसला का लगेच धावायचं, डायरेक्ट माझ्या कुशीमध्ये येतात. अशी छोटी पिल्लं आहे. तो आपण माया लावू ना, तसं आहे ते प्राण्यांचं. चला आता येतील थोड्या वेळाने. कुणाल पण आता येईल त्यांच्यासोबतच, कारण कुणाला ट्युशनवरून अजून आला नाहीये. तर लवकर आला तुम्ही लोक. गाडी 3 वाजता येणार होती. काय पण तिची चप्पल घातली स्पॉन्जची, पण ती घातला नाही. बस इथं ऐकणार नाही तो. तुला डॉक्टर पण द्यायची बोलले ना. हा बोलतो तुमचं ऐकणार नाही. तुम्ही आता दम धरा ना तेवढा. हा सगळी झाडं लावलेत. हा कलिंगड पण लावलेलं आहे. आता जरा ऊन आहे ना, म्हणून जरा कमी हे झालेलं आहे. पावसात वगैरे पाणी असलं ना भरपूर चांगलं होतं. मग
वांगे तिकडे पण आले खाली मस्त. हे इथे लाईनीत लावली होती झाडं आणि ती जास्त झाली ना मग तिथेच राहिली. मग वांगीला काय लावलं? काय नाही, बियाणं टाकलेला. बिया ना. हा हे बघा. मग कलिंगड खाली येतात. हा मग वेल असते कलिंगडची. हा बघा इथे पण आहेत. हे बघा. मोठं नाही दाखवायचे. तिथे पण कलिंगडच लावलंय. कुठे? हा ते आपोआप रुजलेले आहे बी ती आंब्यामध्ये. त्या आंब्यामध्ये साली टाकलेलं ना, मग ते पाणी असं रोज टाकतो ना, मग ती रुजली आणि आता आलेत ते. हे पण आपोआपच आलेलं आहे. हे बघा किती आलेत ना. मग ते तेजसनी लावलेलं कुठलं बोल हे? ते तिकडे लावले होते ते 3-4 झाले खाऊन. आम्ही बिया लावलेले ना ते खाऊन झाले. तेजसनी लावलेला एक पण ना रुजला तो. ते जुने लावले त्या घरात लावले. तिकडे ते वरती जुन्या घरामध्ये लावले होते. तेजसनी कशाला बोलवला? त्यांनी तेज लावला होता ना, तर कलिंगड आपण लावली तर झाली ना, त्याला आवड होती ना, बनवली झाली. नारळ मस्त आला. दोघं जण चान्स घेत आहेत. आपण इथे गप्पा मारण्यामध्ये बिजी ना, दोघांनी लगेच चान्स घेतला. काय करायला गेले? ते आता ते माती बिती खणतात ना, त्यांचं चालू असतं. हा उंचवाला आहे तो पपनीचा आहे. एवढे मोठे मोठे येतात. नाही म्हणून तो आणला. आम्ही गेलो ना नर्सरीमध्ये तेव्हा बघितलं ना, असे मोठे मोठे संत्र्यासारखे असतात ते. इथे पण उगले झाड. आई फुलं बघ किती आहेत, तुला फुलं पाहिजेत ना? कलिंगड. फुलं हवी तेवढी जेवढी हवी तेवढी. हा तर यांच्या आई आले आणि बहीण ते झोपलेत, आराम करतात, कारण प्रवास करून आलात ना, जाम थकलेले आहेत. आता मी जेवण वगैरे केलं, सगळं किचन वगैरे थोडंसं आवरलं, आता जेवायला वाटते. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे ओळख करून देईन मी, म्हणजे आधी पण मला वाटतं मी ओळख करून दिलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.